नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी तुम्हाला दाखवणार आहे लापशीचा तिखट लापशी. तर साहित्य बघूया आपण. हा कांदा घेतलाय, ही थोडी कोथिंबीर घेतलेली आहे, इथे खाली कोथिंबीरीचे देठ आहे, नंतर ही एक लाल मिरची घेतली आहे, टॅमॅटो एक चिरून घेतलाय, हे माझ्याकडे फ्रोझन वाटाणे होते ते घेतलेले आहेत, आणि इथे लापशी 2 कप घेतलेली आहे. आणि हे एवढं साहित्य झाल्यावर आता लापशी कशी बनवायची ते मी तुम्हाला शिकवते. हे बघा, आता लापशी कशी बनवायची ते शिकवते तुम्हाला. इथे हा एक टोप ठेवलेला आहे, साधारण पसरट टोप तुम्ही घ्यायचा, नंतर गॅस पेटवायचा. पहा, गॅस पेटवला. बघा, हा गॅस इथे मी पेटवला आहे आणि हा टोप ठेवला आहे. इथे मी लापशीसाठी पाणी उकळत ठेवलेलं आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे किती आणि कधी घालायचं ते. आता सर्वप्रथम आपण तेल घालून घेऊया. तेल तापायची मी वाट पाहत आहे. तेल तापल्याशिवाय काहीच आपण टाकू नाही शकत. आता बऱ्यापैकी तेल तापलेलं आहे. आणि ह्यामध्ये ही थोडी मिरची ही टाकून बघायची तडतडते का, आणि जिरं टाकायचं. जिरं चांगलं फुललं पाहिजे. जरा गॅस मोठा करते म्हणजे जिरं चांगलं फुलेल. बघा, आता मिरची चांगली छान झाली आहे आणि जिरंही फुललेलं आहे. नंतर थोडा हिंग टाकते. त्यानंतर हे कोथिंबीरीचे देठ टाकते. आणि त्यावर हा कांदा टाकते. जरा मऊ होईपर्यंत वाट पाहायची. त्यासाठी आपण मीठ टाकायचं, म्हणजे मग कांदा जरा लवकर मऊ होतो. थोडं मीठ मी पाण्यात टाकत आहे, म्हणजे जेव्हा आपण ते पाणी घालणार तर छान मीठ लागतं मग लापशीला, म्हणून मी ते त्याच्यावर जरासं पाण्यात घातलेलं आहे. आणि आता 1 चमचा मी आलं जिरं पेस्ट घालत आहे.
1 चमचा आलं जिरं पेस्ट, आलं लसूण पेस्ट घालत आहे. आता मात्र हे चांगलं ढवळून घ्यायचं. अंडा जरा ट्रान्सपरंट झाला पाहिजे, अगदी शिजला नाही पाहिजे. आता ह्यावर आपण काय करायचं, बाकी सगळे मसाले घालून घ्यायचे. हे बघा, आता मी ह्याच्यावर हळद घातली आहे. त्यानंतर मी घालत आहे धणेजिरे पूड. त्यानंतर घालत आहे थोडासा गरम मसाला. त्यानंतर घालत आहे लाल तिखट. आधी मिरची घातली आहे त्या हिशोबाप्रमाणे नंतर तुम्ही घाला, पण लाल तिखटने छान कलर येतो. आणि थोडीशी साखर, अगदी किंचितशी, नावाला जरा चव येते. जसं आपण गोड पदार्थ करताना किंचितचं मीठ टाकतो, त्याच प्रमाणात जर आपण तिखट पदार्थ करताना किंचितशी साखर टाकली तर चव खूप छान लागते. आता हे बघा, ह्याला मस्त असं सॉटे करून घ्यायचं. हे झालं की ह्याच्यावर तुम्ही हा टॅमॅटो टाकायचा बारीक चिरलेला. टॅमॅटो नरम होईपर्यंत वाढ नाही पाहिजे. टॅमॅटो झाला, मसाले झाले, मीठ झालं, सगळं काही झालं. आता आपण काय करायचं, भाज्या टाकायच्या. तर मी आज फक्त वाटाणे टाकत आहे, पण तुम्हाला हवा तर ह्याच्यामध्ये तुम्ही गाजर टाकू शकता, फ्लावर टाकू शकता, बटाटा टाकू शकता, किंवा ब्रोकली हवी तर ब्रोकली टाकू शकता. पण मला जास्त भाज्यांचं असं नाही करायचं आहे, मला फक्त शिराच करायचा आहे, लाईक उपमासारखं करायचं आहे. म्हणून मी हे फक्त वाटाणे टाकत आहे. आता सगळं सरमिसळ झालेलं आहे. आता आपण काय करायचं, ह्याला बाजूला करायचं. हे पहा, हे मी पहा बरं मी कसं करते आहे. ह्याला असं बाजूला करून ह्याच्यामध्ये तुम्ही 1 चमचा साजूक तूप टाकायचं. साजूक तूप ऑप्शनल आहे, पण टाकलात तर तुमची जी काही लापशी तुम्ही बनवाल ती भन्नाट होईल आणि लोक खाणारे तोंडात बोटं घालतील, एवढी सुंदर होईल. आता हे मध्ये तुम्ही जे ठेवलं आहे ना त्याच्यावर ही लापशी टाकायची आणि चांगली ती तुपामध्ये परतवून घ्यायची. छान सगळी लापशी अशी तुपात परतवून घ्यायची. बघा, 1च चमचा मी तूप टाकले, जास्त नाही टाकले. आणि जेव्हा ही तुमची सगळी लापशी त्या तुपात मिक्स होते
त्यानंतर मग तुम्ही सगळे पुन्हा त्या भाज्यांमध्ये मिक्स करायचे. असे केल्याने काय होते, ती लापशी एकदम खमंग आणि सुंदर बनते. आता आपलं मीठ ह्याच्यामध्ये आहे ऑलरेडी, मी थोडं पाण्यातही घातलेलं आहे, थोडं ह्याच्यात घातलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला मिठाचं प्रमाण कळणार नाही, पण जास्त नाही टाकायचं कारण मग ते आपल्याला काढता नाही येणार. पण कलर पहा किती छान आलाय, असा ऑरेंज मस्त केशरी कलर आलेला आहे. आणि तिखट तर आपली झालीच असणार, शिवाय मीठ पण बरोबर पडलंच असणार. आता फक्त काय करायचं, आपले प्रमाण तर सगळं घालून झालेलं आहे. आता हे जे उकळलेलं पाणी आहे त्याचा गॅस मी काढून टाकते. हे बघा, आणि आता साधारण मी 1 वाटी घेतले, तर त्याला तुम्ही 2.5 वाटी पाणी घालायचं. मी 2.5 वाटी पाणी उकळत ठेवलेलं गरम पाणीच घालायचं. आणि छान असं त्याला मिक्स करून घ्यायचं. गॅस अगदी मीडियम ठेवायचा, मीडियम टू लो ठेवलात तरी चालेल, कारण आता आपल्याला वाटाणे शिजायचे आणि ती लापशी पण शिजायची आणि कांदा पण शिजायचे, टॅमॅटो पण शिजायचे, सगळं शिजायचं आहे. म्हणून अशी तिला इथे ठेवून द्यायचं आणि जर असं पाणी घेऊन बघायचं की आपली चव बरोबर झाली आहे का, परफेक्ट झालेली आहे, मीठही अगदी परफेक्ट आहे. आता काय करायचं, हिला झाकून 5 मिनिटं ठेवून द्यायचं. हे बघा, आता 5 मिनिटांनी तुम्हाला दाखवते आपली लापशी किती छान झालेली आहे. ही बघा, मस्त अशी शिऱ्यासारखी झालेली आहे, सुटसुटीत झालेली आहे. तिला जराही आपल्याला चिकट झालेली नाही आणि कलर पण पहा किती छान आलाय. जसं आपला साजूक तुपाला, साजूक शिऱ्याला, साजूक तुपातला जो शिरा असतो त्याला कसं जीच हे असते, टेक्स्चर असतं, तसं इथे हे झालेलं आहे. पहा बरे किती सुंदर. आणि आता ह्याच्यावर जरा चव घेऊन बघूया की मीठ मिरची याला काही कमी आहे का. गरम आहे म्हणून जरा मीठ लागेल असं वाटतं. मी मगाशीच तुम्हाला म्हटलं ना, आपण मीठ घालताना जरा प्रमाणातच घालायचं, मग आपण नंतर घालू शकतो, पण जर एकदम आपण घातलं तर मग आपल्याला ते काढता येत नाही. किती सुंदर झालेली आहे लापशी, तिखट लापशी म्हणतात ह्याला. आणि जर ह्याच्यात जर तुम्ही भाज्या घातल्यात अजून, तर तुमचं पोटभरणीचंही काम होऊन जातं. मस्त लापशी झालेली आहे. पुन्हा एकदा खाऊन बघते अजून मीठ लागतंय का. थोडं लागेल अजूनही. जरा मीठ असलं ना की बरी लागते ती. अगदी अळणी केली तर ती खावत नाही. जसं आपण उपमा कसा करतो, and now ija pija tija, so I'm trying 3rd time and let's see it works or not. And now 3rd time I'm trying this. 1 tomato and 1 watana also, 1 kanda also. See, everything is here.
वाव, परफेक्ट ना. व्हॉट यू डू, एक चमचा परत साजूक तूप घ्या आणि नुसतं असं वरतून टाका. जरासं असं पसरवा. आणि ही मगाशी कापून चिरून ठेवलेली कोथिंबीर अशी वरतून टाका. आणि अगदी थोडंसं लिंबू, जास्त नाही टाकायचं, त्याला आंबट चव सुद्धा आली पाहिजे म्हणून, पण किंचितसं थोडंसं लिंबू टाका. आणि गॅस बंद करून हे पहा किती सुंदर आपला झालेला आहे उपमा. तर आता हा गॅस बंद करून ह्याला ठेवून द्या. आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.